आई मी बरी एकदम, मला काही झालेलं नाहीये. आवाज असा येतोय, आवाज बसलाय माझा, थंडी आहे ना, बाकी काही नाही. तू माझं सोड, मला सांग तू कशी आहेस, तब्येत वगैरे बरी आहे ना, औषधं घेतलीस ना वेळेवर, आणि बाबांचे गुडघे बरे आहेत का आता? त्यांना म्हणा आता थंडी आहे तोपर्यंत ठीक आहे, पण 8 दिवसात परत फिरायला जा. नाही आई मी बरी आहे एकदम, सगळे ठीक आहे. मला नाही माहिती तुला माझा आवाज असा का येतो, आवाज व्यवस्थित. आई मी ठेवते आता, आधी ती पाणी मागते माझ्याकडे, तिला पाणी देते, तू काळजी घे. तुम्ही मला मला सांगा ना मी काय करू, मला प्लीज सांगा मी काय करू. तुम्ही जे काय सांगाल ते मी करायला तयार, पण तुम्ही अजिता, मी स्वतःला गिल्टी मानतो, माझी चूक झाली, पण खरंच आता मी काही करू शकत नाही, माझ्या हातात काहीच उरलेलं नाही. काय झालं मम्मा? मम्मा तू का रडतेय? पिढी काय झालं? तुमच्या दोघांचं भांडण झालं का? नाही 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 अदू, अगं तसं काहीच झालं नाहीये. तू तू बस, मी त्याचं काय झालं ना अदू, आज मम्मा तिच्या मम्मा बरोबर फोनवर बोलली. आजीशी? हो आजीशी. आणि मम्माला तिच्या लहानपणीच्या सगळ्या गोष्टी आठवल्या, आणि तुला तर माहिती आहे की मम्मा आजीला भेटून खूप दिवस झाले आहेत, हो की नाही? म्हणून मम्माला रडू आला. मम्मा मम्मा मग तू जा ना आजीकडे, मी आणि पीडी एकदम गुड गर्ल आणि गुड बॉय सारखे राहू, तुला बिलकुल कंप्लेंट्स नाही देणार. मी नीट होमवर्क करीन, स्कूल मधून एकही कंप्लेंट नाही येणार, आय प्रॉमिस यू. झोपली बाबा एकदाची, सारखी विचारत होती मम्माला काय झालंय, सांग ना सांग ना. मी सुजिता, मला वाटत ना आता आदिती मोठी व्हायला लागली, आपण तिला काहीतरी थातुर मातुर उत्तर दिली किंवा किंवा बनवा बनवी केलेली कळते आता तिला, तिच्या प्रश्नांना उत्तर देणं अवघड होत चाललंय. सुजिता सुजिता, नाही मी म्हणत होतो की आपण त्या अनुष्काला पैसे देऊन टाकूया, मनाने या पैशा बिशांपेक्षा आपल्या सगळ्यांचं स्वास्थ्य अधिक महत्वाचं आहे, कारण उद्या जर आपण उशीर केला ना तर अनुष्का हे प्रकरण वाढवेल, या सगळ्याचे परिणाम आधूवर होतील. पूर्वी तुम्ही या प्रकरणात पडला होता, तुम्ही तुम्ही काहीतरी करून तिला समजावलं होतं, पण मी नाही हँडल करू शकत. उद्या हे सगळं पब्लिकली होईल, तो प्रश्न विचारतील, वाटतील ते प्रश्न विचारतील, प्लीज माझं ऐका रुजुता, आपण हे प्रकरण संपवून टाकूया. अदितीला एक वेळ समजवू शकू आपण पिढी, आज नाही तर 2 वर्षांनी 4 वर्षांनी. पण आज जर अनुष्काला पैसे दिले तर आपण ताठमानेने जगू शकू असं वाटतंय तुम्हाला? एकमेकांच्या तर सोडा, आरशामध्ये बघताना स्वतःच्या नजरेला तरी नजर भिडवू शकू का आपण? हे बघ अनुष्का,
मी इथे पीडींची बायको म्हणून नाही, एक स्त्री म्हणून तुझ्याशी बोलायला आली. रिअली एक स्त्री म्हणून? मग एक स्त्री दुसऱ्या स्त्रीशी जरा बेटर टॉपिक्स वर बोलू शकते ना? माझ्या आणि बाकीच्या लव्ह लाईफ बद्दलच का बोललं पाहिजे? अनुष्का प्लीज. अगं माझा नाही, निदान अदितीचा तरी विचार कर. या सगळ्याचा तिच्यावर खूप वाईट परिणाम होईल ग. एक्सक्यूज मी, अदिती पॅगीची मुलगी, त्यामुळे तिचा विचार त्याने करावा, माझा काय संबंध आहे? मी तेच सांगते तुला, माझ्या मुलीचा एक स्त्री म्हणून विचार कर. अगं एक स्त्री म्हणून तू माझा विचार कर ना. माझ्यावर किती अन्याय होतो हे दिसत नाहीये का तुला? म्हणजे? नाही अनुष्का, मला खरंच कळत नाहीये तुला काय म्हणायचंय. प्रॉब्लेम आहे, तुला कळतच नाहीये. तुला कळत असत तर इकडे बोलायला नसती आली, डायरेक्टली पैसे घेऊन आली असती. अनुष्का, अनुष्का हे बघ, मला त्या सगळ्यात नाही पडायचं. मी तुला इथे एकच गोष्ट सांगायला आली आहे की हा प्रश्न आपण सामंजस्याने सोडवूया, त्यातच सगळ्यांचा फायदा आहे. सगळ्यांचा फायदा आहे? तुझा फायदा आहे, तुमचा फायदा आहे, माझा काय फायदा आहे? हे बघ, इट्स ॲज सिम्पल ॲज दॅट. डिवोर्स झाल्यावर एका बायकोला ॲल्युमिनी मिळते ना, पोटगी, तेच मागतीये मी. असं काही जगावेगळं मागत नाही आहे. फक्त माझ्या गळ्यात एक मंगळसूत्र नाही आहे एवढंच ना. अनुष्का, मला मान्य आहे की पिढींची खूप मोठी चूक झाली. हे बघ, मी त्यांना पाठीशी नाही घालत आहे, पण ते खरंच मनापासून सुधारायचा प्रयत्न करत आहे. आणि चुका कोणाच्या हातून होत नाहीत. आपण त्यांना एक संधी नको द्यायला? एक संधी, ठीक आहे, आय अग्री. थँक्यू सो मच अनुष्का, अँड ऑल द बेस्ट फॉर युअर फ्युचर. विजेता, पण माझी एक अट आहे. पॅगीला एक संधी जरूर मिळाली पाहिजे, पण त्या बदल्यात त्यांनी माझ्या लाईफचं एक वर्ष जे फुकट घालवलं ते त्यांनी मला परत केलं पाहिजे. अप्पा पेडणेकर, हा माणूस नक्की काय रसायन आहे ना तेच कळत नाही. एखादा माणूस एवढा दुष्ट कसं काय असू शकतो? तोच प्रश्न तर आम्हालाही पडलाय, पण आता ते आहेतच तसे, त्याला कोण काय करणार. आणि लगोरीवर तर चांगलाच ढूक धरलाय त्यांनी. आता बरं ते सगळं असून दे, तुम्ही काहीतरी खाऊन घ्या चला. नाही भूक नाहीये मला. रुजुता भूक नसायला काय झालं? सकाळपासून धावाधाव करताय तू. आणि हे बघा, रिकाम्या पोटी झोपणं बरं ना, प्लीज खाऊन घ्या चला. रिकाम नाहीये माझं पोट. दिवसभर एक से एक वाईट बातम्या ऐकून त्यांनीच पोट भरलंय आता माझं. आदिती जेवली? ओ डोंट वरी, आदिती व्यवस्थित जेवली. मला आता आदितीची जरा जास्तच काळजी वाटायला लागली. म्हणजे काय झालं? नाही, तुम्ही हे जे काही आप्पांबद्दल सांगताय त्या सगळ्यानंतर आपण पण जरा सावध राहायला हवं. काय माहित उद्या आपल्यावरही राग काढते. नाही नाही, उद्यापासून मी एक काम करतो, मी स्वतः आदितीला शाळेत सोडायला जातो आणि मी स्वतः घेऊन येईन तिला परत. तू काय रिस्क नको. निदान 10-12 दिवस तरी. बरं ठीक आहे, मी पीडी. मला जरा बोलायचं होत. बोला ना. मी अनुष्काला भेटले आज. काय? हो, आम्ही दोघी कॉफी शॉप मध्ये भेटलो होतो. रुजुता तुम्ही तिला, हा ती मूल तुम्हाला. रुजुता तुम्ही एकट्याने का भेटलात तिला? अहो ती फार डेंजरस मुलगी आहे, ती विचित्र आहे, तुम्हाला नाही माहिती. अहो तुम्ही मला तरी सांगायचं, तुम्ही कोणालाही काही नका होता कसं काय भेटलात? तू पीडी म्हणूनच नाही सांगितलं तुम्हाला. तुम्हाला सांगितलं असतं तर तुम्ही मला जाऊच दिलं नसतं, म्हणून तुम्हाला न सांगता मी एकटीच गेले. सुधा प्लीज,
प्लीज असं नका करत जाऊ। अहो ती तुम्हाला काहीतरी पटकन बोलेल, तुमचा अपमान ती बोलली असेल ना तुम्हाला काहीतरी? नाही, ती जर तुम्हाला काही वाकड बोलली ना तर मी नाही सहन करू शकत रुजुता। ती काय बोलली किंवा मी काय बोलले यापेक्षा आमच्या भेटीतून काय निष्पन्न झालं हे जास्त महत्वाचं आहे। आणि जे काही निष्पन्न झालंय ते निराशाजनक आहे। त्यासाठी सबस्क्राइब करा स्टार प्रवाहच्या यूट्यूब।